श्री दुर्गा सप्तशती अध्याय 5. देवीची स्तुती. देव सांगते चंडमुंडते शुभ पाठवी दूतांशी निराशदित येतसे विनियोग उमाश्रसी उत्तरचरितस्य रुद्रऋषी महासरस्वती देवतांची छंद भीमा शक्ती भ्रामरी बीजं सूर्यसत्त्वं सामवेद स्वरूपं सीमा सरस्वती इत्यर्थे उत्तरचरिते पाठे विनियोग ज्ञानम् ॐ घनताशूलहलानि शङ्खमुखला चक्रधनु सायका हस्ताधि धरुणी शरदर्शनी दशी कान्ति मनोहारिका गौरी देहसमुद्भवा जगता आधारभूता भावे नित्य सरस्वती भजती कुंभारिके वै स्वाहा ओम क्लीं ऋषीवाक्यम् पूर्वी शुंभाने हरविलासपती तरलक्ष्य यज्ञभागाशी त्याचे सांस्कृतिक घेते सूर्यचंद्र वायुअग्न पुढे वरुण यम याचे पद तया हाती अधिकारहीन देवता स्वर्गातून देवतांची बाहेर दत्त काढते अपराजिता देवीचे देवा स्मरण जाहले आपत्ती काळी स्मरता मद निश्चित भावने देवांशी असा आंबेचा आशीर्वाद पुरातन अपमाने महादुःखी स्मरती देव अंबिका आठवणी वरा लागी संकटी सोडवी नवी देवता चिंतुनी ऐशा हिमालय गिरीवरी भगवती विष्णुमाया सविती मन लावणी देवाचू नमो देवी महादेवी सुरेशी नित्यवंदना नमो प्रकृती कल्याणे नियमे वंदितो तुला नित्यवंदन एवढ्याशी गौरी धाते नमो नमा दर्शनामयी चंद्ररूपा सत्यरूपा नमो सदा शरणागत कल्याणी सिद्धिरूपा नमो नमा दैत्याची लक्ष्मी राजाची उमाकांते नमो नमा दुर्गा तू दुर्गंपारा तू सारे सर्व कारिणे ख्याती आणि कटू कृष्ण गंगेशी नित्यवंदना अतिसौम्य अतिरौद्र वारंवार प्रणाम नमो हे जगदाधारा देवी नमो नमा देवी सकामाजी विष्णुमाया रूपे वसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकाठाई चैतनामणी एकसे नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये बुद्धी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सर्व प्राण्यांची निजा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये शुद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये छाया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका माझी शक्ती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका ठाई कृष्णा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये क्षमा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका माझी जाती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका ठाई लज्जा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये शांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका माझी श्रद्धा रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका ठाई कांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये लक्ष्मी रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका माझी नृत्य रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका ठाई स्मृती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये दया रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सका माझे पुष्य रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये माता रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा देवी सकामध्ये भ्रांती रूपे असे स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा इंद्रियांची अविश्वासी सर्व प्राण्यात व्याप्त जीविका सर्व जीवांची व्याप्ती देवी नमो नमा चैतन्य रूपे जी सर्व व्यापून जगत स्थित नमो देवी नमो देवी नमो देवी नमो नमा आदेशवाणी प्रभुतेजीला असुर जीवेशी शैले सुरेश्वर कल्याणकारी जगदंबेश्वरी नसो आम्हाला विकला कदापिही उडंबरचग्रासिता आम्हा सुरा प्रणामामी करितो निरंतरा विनम्रभाव स्मरता किला जन आम्हा न राहू विकला कदा कुणी ऋषीवर्ष देवता स्थलित होत्या जाणे स्नान इच्छी त्यास्थळी पार्वती देवी आणि राजाची दक्षिणी विचारिता ती देवाशी देवी भक्ती सुंदरा उद्भवली तिच्या देवी शिवा बोलली ते तिला स्तोत माझेच हे जाती शुंभाने तुच्छले फुले पराभूत शुंभाचे विकत देव सर्वही
पार्वतीपासून तेथे अंबिका उद्भव झाला. कौशिकी नाम त्यासाठी प्राप्त झाले की लागणी. कौशिकी जन्मता तेथे पार्वती काळी झाली. हिमाचलावरील ख्याती पावली काली का बहू. शुंभ निशुंभ दैत्याचे सेवक चंड मुंडके. पाहती अंबिकेच्या लावण्य देह यष्टीशी. जाऊनी सांगती शुंभ ऐक लावण्य सुंदरी. हिमाचली वसे राजा सर्वत्र कांतिमान दी. नसेल पाहिली कोणी कोण कोठली शोधली. असुरेश्वर तू शूर तूच ती भोगी कामिनी. श्रीरत्न दिव्यांगाची रीती सर्वत्र ठाकली. हिमाचलावरील पहा जाऊनी तू स्वये. मणी हत्ती आणि घोडे तुझे ती रत्नमालिका. ते सर्व तुझ्या सदनी सुदैव सोबते. प्रभ पारिजात सर्वश्रेष्ठ अशोचेश्वर तुवा. ऐरावत गजरत्न इंद्रापासून घेतल्या. संयुक्त ते शोभे विमानांगणी तुझ्या. विधात्यापाशी जे होते ते आता जवळी तुझ्या. कुबेराचा निधी तो महात्पद हिरावला. कुंजलकिनी युग्ममाला सागराने तुला दिली. कांत्यासावी ते छत्र होते वरुणाची आघरी. प्रजापतीची यापासी येते आता जवळी तुझ्या. उष्टांतील मृत्यू शक्ती सागरातील रत्नजे. वरुण पाश तो आज शुंभाजवळी असे. अग्नीने शुद्ध जे केले वस्त्र दोन सुशोभित. अर्पिले तुझ दैत्याशा सर्व रत्न तुझ्या घरी. श्रीरत्न तेच का नाही तुझ्या हातामध्ये रूपा. कल्याणमयी ती देवी नो हे प्राप्त तुला कसे रे शिवाचे. ऐकून चंडमुंडाचे पाठवी देवीच्याकडे. सुग्रीव महादैत्याशी शुंभ सांगे तया दूता. आज्ञेने माझी या जावे बोलावे देवीशी असे. उपाय योजुनी ऐसा आणावे सत्वरी तुला. तो दूत तिथे गेला रम्य पर्वत जास्तई. मधुर कोमलवाणी बोलला देवीशी असा. दूत वाच देवी दैत्येश्वर शुंभ त्रिलोक परमेश्वर. दूत मी प्रेषित त्याचा आलो जवळी तुझ्या. अव्याहत सर्वच आज्ञा मानिती देवता. ऐशा या श्रेष्ठाने दिला संदेश एकच. मम त्रैलोक्य अखिल वशवर्ती मज देवता. यज्ञभाग हे सर्वा भिन्न समर्पित. त्रैलोक्य रत्न जे श्रेष्ठ ते प्राप्त मज सर्वची. ऐरावत जिंकिला मी इंद्रवाहन जो असे. उच्चैःश्वरत्न आला सागर मंथने. देवता म्हणजे बंधोनी नम्रत्वे अतिनी म्हणा. देवगंधर्व नागांचे जवळी रत्न सोडजे. ते सर्व माझियापाशी सध्या आहेत सुंदर. श्रीरत्न सोड तू विश्वी आम्ही मानितो. रत्नभोगते आम्हापाशी त्वा यावे रत्नवल्लिके. ममानुज महाशूर अथवा मग सेवतो. सुंदरी चंचलनेत्री रत्न तू भूमी चेवरी. परमेश्वर्य अतुल पावसी मद निग्रहे. विवरोनी बुद्धीशी भावी पत्नी तू मज ऋषी वाच. ऐकोनी दूतवचना दुर्गा कल्याणी प्रसिद्ध. गंभीर बोलू त्याशी घरी त्रैलोक हे. देवी वाच सत्य तू बोलला विता अल्प मिथ्या नसेल ते. परिमत प्रतिज्ञा ऐशी निश्चय पहिलाच हा. करून मी नित्य तो कसा ऐकावा मम निश्चय. मज इंजिल संग्रामी मम गर्भास नाशवी. माझ्या सम असे शूर होईल पती तो मज. शुंभ किंवा निशुंभाने संग्रामी जिंकून त्वरे वरावे मज. जा सांग विलंब काय साईते. दूत वाच देवी गंधर्व तू होशी मज सांगू नको असे. शुंभ निशुंभा पुढची उभा राहील कोण गे. देवदैत्य देती आज्ञा जया प्रसन्न ठेविता. एकटीच नार तू कोठे युद्धात राहाशी योगी. देवेंद्र विक्रम मोठा पळाला युद्ध सैतीचा. त्या दैत्यासवे कैसी अवले रण इच्छिसी. शुंभ निशुंभाजवळी मानाने तव तू आता. नातर केश ओढून पिनवत नेतिते तुला. देवी वाच शुंभ निशुंभ ते शूर परी मी करू ते कसे. निर्धार पहिला माझा विचार वाचून हा. आता तू सांग जाऊनी बोलले ते मी आदरे. उचित करावे त्याने होईल मान्य ते तया. ओम श्री अच्युतीर्थाय प्राकृत टिकयाचे मार्कंडे पुराणे सागर नित्य मन्वंतरे देवी महात्म्ये पंचम अध्याय. श्री देवता चरणार्पण.